नमस्कार. मी सिद्धांत गाडगीळ, पुणे. आज मी आपल्या सर्व भाविक मंडळींचं सकाळ समूह आणि त्याच्या अंतर्गत असलेल्या गोमंतक समूह यांनी आयोजित केलेल्या विश्वशांती करता अग्निष्टोम महासोमयाग ह्या ठिकाणी आपल्या सर्वांचे श्री सकाळ समूहाचे सर्वा श्री अभिजित पवार साहेब यांच्या वतीने आणि त्यांच्या सर्व सहकारी आणि दीक्षित यजमान सोहोताजी आपटे यांच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नमस्कार. मी आज आपण सुरुवातीला यज्ञाची संकल्पना जी काय आहे, यज्ञ का करावा याच्याबद्दल थोडं सांगून विधिविधान कसा आजच्या पहिल्या दिवशी सुरुवात झाला हे आपल्याला सांगतो. सोमयाग हा एक विश्वशांती किंवा धर्मशास्त्रामध्ये त्याला मोक्षप्राप्ती म्हणलेलं आहे. परंतु जर विश्वशांती नसेल तर त्या मोक्षाचा काहीही अर्थ नाही. तर त्यामुळे आपण विश्वशांती म्हणणं हेच इष्ट असं म्हणूया. तर ह्या विश्वशांती करता ह्या सोमयागाचा जो काही आज श्री गणेशा होत आहे याचं थोडक्यात मी आपल्याला बॅकग्राऊंड आहे ती कथन करतो. आपण नित्यपूजेमध्ये श्रौत, स्मार्त, कर्म, अनुष्ठान असं संकल्प घेत असतो, सर्वांना ज्ञात असेल. तर त्यामध्ये श्रौत ह्याचं श्रुतीपासून निर्माण झालेला शब्द आहे हा श्रौत. श्रुती म्हणजे वेद. वेद हे श्रुती स्वरूपात आजपर्यंत पुढे येत गेले ते म्हणून याला श्रुती म्हणलेलं आहे. या वेदांमध्ये सांगितलेले यज्ञ ह्यांना सोमयाग किंवा श्रौत यज्ञ अशी संज्ञा केलेली आहे. याच्यामध्ये 7 सोमसंस्था 7 प्रकारच्या सांगितलेल्या आहेत. त्यातला पहिली पायरी जी आहे ती अग्निष्टोम आहे. 7 यज्ञ संस्थेमध्ये सांगितले. त्याचे अनेक प्रकारचे यज्ञ तयार होतात, पण 7 प्रधान यज्ञ आपल्याकडे सांगितलेले आहेत. त्यात अग्निष्टोम, अत्यग्निष्टोम, उक्थ्य, षोडशी, वाजपेय, अतिरात्र आणि अप्तोर्याम असे 7 प्रकारचे 7 सोमसंस्था या सांगितलेल्या आहेत. त्यातला पहिला यज्ञ आपण आजपासून सुरुवात करत आहोत, अग्निष्टोम नावाचा. याची प्रधान देवता आहे अग्नी, विष्णू इत्यादी देवतांप्रित्यर्थ हा यज्ञ केला जातो. जसं नित्यकर्मामध्ये आपण गणेश याग, सौरयाग, विष्णुयाग, रुद्रयाग किंवा लग्न, मुंज, वास्तुशांती ह्या ज्या नित्यकर्माने करत असतो याला स्मार्त यज्ञ असं म्हणलेलं आहे. हा श्रौत यज्ञ करण्याचे अधिकार फार लोकांना नाहीत. जसे गणेशयाग आपण आपल्या वैयक्तिक घरी करू शकतो, कुठलाही अन्य यज्ञ आपण आपल्या घरी करू शकतो, तसे सोमयाग हे कोणाच्या घरी होऊ शकत नाहीत. घरी होऊ शकत नाही त्याचा अर्थ काय की ह्याच्याकरता अग्निहोत्र सेवा करणं खूप गरजेचं आहे. विवाहानंतर ह्या अग्नीची स्थापना होऊन स्मार्ताग्नी सुरुवात झाल्यानंतर पहिल्यांदा आपण त्याच्यापासून श्रौत यागाची सुरुवात करत असतो. त्याला त्रेताग्नी अशी संज्ञा सांगितलेली आहे. ह्यामध्ये आहवनीय, दक्षिणाग्नी, गार्हपत्य ह्या 3 अग्नींचं आपण आपल्या श्वासात असेपर्यंत तो अग्नी तेवत ठेवून त्याची सेवा करणं ह्याला अग्निहोत्र व्रत असं म्हणलेलं आहे. हे व्रत करण्याकरता फार कष्ट सोसून हे व्रत करायला लागतं. सूर्योदय सूर्यास्ताला त्याचा होम व्हायला पाहिजे. म्हणजे सूर्योदय सूर्यास्ताला आपण त्याच्या आधीपूर्वी उठून आपलं नित्यकर्म, स्नान इत्यादी होऊन हे सगळं केलं पाहिजे. ह्या यज्ञाकरता लागण्यासाठी गाईचं दूध, गाईचं शेण ह्याकरता आपल्याला गाईचं संवर्धन आपल्या घरी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अग्नीची जी आपल्याला सेवा करायची आहे त्याकरता हे आपल्याला इतकं तत्पर असणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वसामान्य किंवा सर्वजण लोक ही अग्निहोत्राची सेवा करत नाहीत. म्हणून श्रौत यज्ञामध्ये अग्निहोत्री असलेला प्रधान यजमान असतो. जसं याच्यावर तुम्हाला एक थोडी आख्यायिका सांगतो. जसं गोपाळकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून धरला आणि बाकीच्या गोपांनी जशी त्याला काठी लावून जसं त्याला हातभार लावला, परंतु प्रधान करंगळी म्हणजे प्रधान जे सगळं त्याची ताकद होती ती भगवंतानीच उचललेली असते. तसंच ह्या यज्ञांमध्ये आहे.
सर्व लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात, परंतु प्रधान यजमान जे असतात ते अग्निहोत्राची अखंड सेवा करणारे अग्निहोत्रीच हा यज्ञ संपादन करू शकतात. त्यांच्या व्यतिरिक्त हे कोणीही करू शकत नाही. माझ्यासारखा एखादा ब्राह्मण नित्यकर्म करणारा सुद्धा हे करू शकत नाही. त्याच्याकरता अग्निहोत्राची सेवा करणं हे प्रधान पहिला नियम. तो अग्निहोत्राची सेवा करणारा असला पाहिजे. तो अग्नी कधीही बंद नसला पाहिजे. अखंड तो अग्नी तेवता नाही, कमीत कमी तो प्रज्वलित किंवा त्याच्यामध्ये धूर येणारा किंवा तो आपण संरक्षण केलं. जसं आपण लहान बालकांचं किंवा मुलांचं संरक्षण करतो त्याचप्रमाणे ह्या अग्नीचं संरक्षण जो करणारा यजमान आहे त्याच्यापासूनच ह्या यज्ञाची पूर्तता किंवा तोच हा यज्ञ करू शकतो. म्हणून आज आपण हा यज्ञ करत आहोत. दीक्षित सोहोताजी आपटे यांच्या यजमान आधिपत्याखाली आपण हा यज्ञ संपादन करत असताना आज प्रथम दिवशी यज्ञाची संपूर्ण सिद्धता होऊन सगळ्या प्रकारची तयारी होऊन आज पहिल्यांदा सर्वप्रथम ह्या यज्ञाची सुरुवात नांदी आज आपण गणपती पूजन, संकल्प गणपती पूजन, पुण्याहा वाचन, मातृका पूजन आणि ब्राह्मण वर्णापासून सुरुवात करत असतो. तर ब्राह्मण वर्णामध्ये सर्वप्रथम आपण गणपती पूजन पुण्यावाचन झाल्यानंतर विधिविधान जेव्हा सुरुवात होऊन जातो त्याला पहिल्यांदा सोमप्रवाक नावाचा एक ऋत्विज किंवा एक विद्वान ब्राह्मण. सोमप्रवाक काय काम करतो तर यजमान आणि आलेल्या ऋत्विजांचा मधला दुवा हा सोमप्रवाक नावाचा ऋत्विज आहे. सोमप्रवाक काय करतो की यजमान त्यांना सांगतात की मला अमुक अमुक प्रकारचा यज्ञ करायचा म्हणजे आता आपण उदाहरण घेऊया अग्निष्टोम यज्ञ मला करायचा आहे. तर या यज्ञाकरता तुम्ही उत्तमरित्या जे चांगलेले पिढी परंपरागत शिकलेले जे ऋत्विज ब्राह्मण आहेत या भारतवर्षामध्ये जे सगळे चांगले त्यातल्या त्यात नवीन भाषेत सांगायचं झालं तर PhD झालेले सर्व ब्राह्मण ऋत्विज लोक यांना सगळ्यांना तुम्ही आमंत्रित करा म्हणून त्या सोमप्रवाकांची नियुक्ती केली जाते. या सोमप्रवाकाच्या नियुक्तीनंतर नियमाने ते सोमप्रवाक प्रत्येकाच्या घरी जातात ब्राह्मणांच्या. त्यांना सांगतात की हा यजमान अग्निष्टोम नावाचा यज्ञ करत आहे तर आपण तिथे येऊन यजमानाला उपकृत्य करावं, त्यांच्या यज्ञात सहभागी व्हावं म्हणून ब्राह्मण वर्ण होतं. एकूण 16 ऋत्विजांचा हा यज्ञसमूहाचा गट आहे. यज्ञसमूहाकरता या श्रौत यज्ञाकरता 16 प्रधान ऋत्विज, त्यांच्या हाताखाली त्याला हस्तक म्हणावं असे 5 जण आणि सोमाची आहुती देण्याकरता 10 ऋत्विज त्यांना चमसाध्वर्यू असं म्हणून एकूण साधारण 30 ब्राह्मणांचा हा संच, ब्राह्मणांचा समूह, ब्राह्मणांची टीम आजपासून कार्यरत होत आहे. तर ब्राह्मणांचं वर्णन झाल्यानंतर मधुपर्कानी पूजा त्यांची होईल. मधुपर्क म्हणजे आलेल्या ब्राह्मणांना वस्त्र अलंकार देऊन त्यांचा गौरव करणं की तुम्ही आमच्या यज्ञाकरता आला आहेत म्हणून तुमचं वर्ण करून तुम्हाला आम्ही ह्याची नियुक्ती करत आहोत. आमचा यज्ञ उत्तमरित्या तुम्ही जसं परंपरांनी शिकलेले आहात त्याप्रमाणे करून द्या म्हणून आपण पहिल्यांदा मधुपर्कानी त्या ऋत्विजांची पूजा करत असतो. ऋत्विजांची पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम जो यजमानांच्या घरी अखंड तेवत असलेला अग्नी आहे तो अग्नी घेऊन आपण यज्ञशाळेत प्रवेश करतो. अग्निमंथन करून त्या अग्नीची स्थापना करतो आणि सर्वात पहिल्यांदा येते ती दीक्षिणी येष्टी. दीक्षिणी येष्टी म्हणजे काय? ह्या यज्ञाची दीक्षा घेण्याकरता म्हणजे ह्या यज्ञाकरता बंदिस्त संकल्पित होण्याकरता केलेला जाणारा यज्ञ पहिली इष्टी याला दीक्षिणी येष्टी असं म्हणत आहेत. दीक्षिणी येष्टी ही प्रधान अग्नी आणि विष्णू यांच्याकरता करत असणारी ही इष्टी आहे म्हणून दीक्षिणी येष्टी त्यानंतर होईल. दीक्षिणी येष्टी झाल्यानंतर दुपारच्या वेळात यजमानांचं वपन, दीक्षिणी येष्टी झाल्या यजमान वपन म्हणजे त्यांना केस वपन करायला लागतात, नख इत्यादी वपन करून हे सगळं समंत्रक झाल्यानंतर आपल्याला समंत्रक हे झाल्यानंतर त्यांना संध्याकाळच्या वेळात ज्यावेळेस सूर्यास्त होत आहे आणि नक्षत्र तारका दिसायला लागणार आहेत अशा वेळेस यजमानांना यज्ञाची प्रधान दीक्षा अर्पण करण्यात येईल. त्या दीक्षेमध्ये त्यांना संपूर्ण अंगाला नवनीत म्हणजे लोणी लावण्यात येतं. आजपासनं यजमान जो आहे हा गर्भावस्थेत असल्याप्रमाणे आजचं सगळं कर्म आहे तो असतो म्हणून त्याला लोणी लावलं जातं. ऐतरेय ब्राह्मणात सांगितलंय नवनीतं गर्भाणाम, गर्भाकरता नवनीत म्हणजे लोणी फारच उपयुक्त आहे म्हणून लोण्यानी त्यांच्या संपूर्ण शरीराला लोणी माखून आपण तिकडे पुढे दीक्षा देतो. त्यानंतर दीक्षिणी येष्टीचा होम होतो. आजपासनं यजमान अन्न जल यांचा त्याग करून असतात कारण की त्यांना मलमूत्र इत्यादी विसर्जन करण्यास आजपासनं परवानगी नसते.
म्हणून ते अन्न ग्रहण करत नाहीत. म्हणून दीक्षा भोजन होतं. यज्ञ सुरुवातीच्या आधी, दीक्षा प्राप्त करायच्या आधी त्यांना एकदा भोजन करून आपण हे यज्ञ प्रक्रिया सुरुवात करत आहोत. म्हणून दीक्षेनी यष्टी झाल्यानंतर त्यांना फक्त गाईच्या दुधावर आपल्याला राहायचा, यजमानांना त्यांच्यानंतर राहतात ते. म्हणून आपण तिथे त्यांच्याकरता तशी नियुक्ती करून दीक्षेनी यष्टी समाप्ती करून आजच्या पहिल्या दिवसाचं दीक्षा प्रदान करून पहिल्या दिवसाचा विधिविधान संपूर्ण होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या दिवसाप्रमाणे कर्म चालत जाईल असं 5 तारखेपासून सुरुवात होऊन दिनांक 10 पर्यंत हा यज्ञ काणका गोवा म्हापशाच्या जवळ इथे चालू आहे. सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की सर्वांनी इथे येऊन यज्ञनारायणाचा आशीर्वाद, इथल्या मंत्रांचं श्रवण करून आपल्या जीवनात कृतकृत्यता प्राप्त करून घ्यावी ही सर्वांना विनंती. मी सिद्धांत गाडगीळ पुणे पुन्हा आपल्या सर्वांसमोर रजा घेतो. नमस्कार.